नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे सुमित ग्राफिक डिझायनर या मराठी यूट्यूब चॅनलवर. थंबनेल बघून तुम्ही समजलं असाल की आजचा व्हिडिओ होळी बॅनरवर होणार आहे. जर तुम्हाला मटेरियल आणि PSD फाईल पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये पासवर्ड दिला आहे, ते पण बोलून सांगितलं आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत नाही आणि पासवर्ड तुम्हाला सापडत नाही तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि व्हिडिओमध्ये काय अडचण आली असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. इंस्टाग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही मला इंस्टाग्रामवर बॅनरविषयी माहिती विचारू शकता, मी तुम्हाला रिप्लाय देत जाईन. इंस्टाग्रामच्या ID ला फॉलो करायला विसरू नका. असा सपोर्ट करत राहा माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनची घंटी सेट करा, जे की माझी व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन जातील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पासवर्ड 15, दुसरा पासवर्ड 35. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. असे व्हिडिओ घेऊन येत असतो भावाच्या यूट्यूब चॅनलवर. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.